बघा ही जी पंथी आहे ती दगडाचीच केलेली आहे बघा. तलाधिपती महापुरुष देव होता, महागणपती देव होता पूजा. कढईत तेल उकळता. कढईत तेल उकळता. आणि हे बघा हे सगळ्या भांडी बिंडी सगळी गोळा केलेली आहे. हे बघा सगळी हे बघा हे सगळ्या पूजेचा सामान असा कुंकू आणि सगळा भरून ठेवलेला आहे बघा. आणि हे पाणी असा हे सगळं पाणी वरती घेऊन जाऊचा डोंगरात. हे बघा हे सुपारी आणि पण सुपारी तंबाखू आणि चुनो असा सगळा. तर हे बघा ह्या जेवणाचं सगळं सामान आहे. हे बघा ह्याच्यात काय काय पत्रावळी आणि टोप बी पण आहेत. आणि या सगळ्या टोमॅटो हे बघा मीठ आणि सगळ्या जेवणाचं सामान. तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मा. तर आज उपरलाकडे आमच्याकडे उपरल असता म्हणजे डोंगरात एक देवस्थान असता. तर त्या ठिकाणी आज भर जेवण वाढतात. तर आम्ही तयारी सगळी केलं. पप्पा बिप्पा पण वर इले आहेत. हे बघा इथूनच जाऊचा इथून जाऊचा आतमध्ये आहे. तर पप्पा आणि इले गेले आहेत. राजाराम पण गेला आणि आम्ही आता इलो आम्ही पण जातलो आता. तर जेवण बिवण थंय करतले आणि नंतर मग पूजन बिजन करतले. तर व्हिडिओ बघा तुमका आवडतलो. आणि आता डोंगरात असल्यामुळे सगळा सामान होता जा काय तर सगळा घेऊन यायचा होता वरती. तर मग मी दोनदा तरी फेरी मारलं आहे वरणाखाली असा. आणि आता ही तिसरी फेरी. तर थोडा दमाक झाला कारण असं चढावा डोंगराचा चढावा त्याच्यामुळे खूप चढायचा लागतं वरती त्याच्यामुळे दमाक जाता. तर आम्ही आता इलो तर आम्ही आता जाऊया. पप्पा आणि असत आहे आणि बहीण आणि आई अजूनपासून येतली आणि आम्ही आता जातो. हे बघा ह्या साईड सिद्धेश्वर मंदिराकडे जातो आणि ह्या साईड घासून आपल्याकडे जाऊचं आतमध्ये. बघा काल आम्ही साफसफाई केलो मी आणि नाना इल्लेलो म्हणजे काका आणि साफसफाई केली नाही. बघा बघा राजाराम इलो आधी. आणि ही बघा ही आधीची बावडी आहे ती हुराली आहे पूर्ण. ही बघा ते बघा इथून पाणी येतात त्याच्यामुळे ती पूर्ण हुराली आहे नाहीतर ती खोल होती. बघा राजाराम इलो आधी. हे बघा पुढे इलो असतं कसा करे. हे बघा काय रे दमाक झाला हा ना हा हां. हे बघा एका नेट होया आधी. हे बघा इलो आता. आप्पानी पाणी घेऊन येत आहेत. आम्ही जापर्यंत तुम्ही चहा ठेवला. बघा ही जी पंथी आहे ती दगडाचीच केलेली आहे बघा. ही बघा पूर्ण दगडाचीच आणि त्याच्यात ही बघा तूप टाकलेलं आहे आणि दिवा लावलेला आहे.
हे बघा पूर्ण पूर्ण दगडाची आहे. हय देव हय तो थोड्या उशिरानं आता पुजतले आहेत. हे बघा आधी जेवण करतात, हट जेवण करतात आणि नंतर मग हय पुजतले आहेत. भट जेवण करतात. हे बघा चारवल्या साईडीन जंगल असं आहे बघा. हे बघा हे आता जातं सगळ्यांच्या पाटणा. हे बघा आई नाही ईशा आहे बघा. हो रे कोण होम. आम्ही आता परत चाललो खाली कारण पाणी आणूचा आणि विळी पण आणूची आहे. त्याच्यामुळे हे बघा राजाराम 2 पेटी आणूचे आहेत. हा आटोंबामचे पेटी पण आणूचे आहेत. त्याच्यामुळे आम्ही आता खाली जातो. हे बघा पाणी आणूचा. तर आम्ही आता फोटो काढे केले. हे बघा जागला आणि आहेत बघा मोबाईलला दिसणार नाही पण हे बघा हे डोंगर आहे आणि मस्त मज्जा. आणि तो बघा त्या साईड एक अरे बॉटच दिसणार नाही माझं. तो बघा त्या साईड एक थई एक डोंगर आहे एक मस्त वाटतं. तो बघा काय रे रील्स केले मी बघले ना बघा टाकू तो आता रील्स. आमचे फोटो विटो काढून झाले आहेत आता आणि रील्स पण बनवून झालो आहे. आम्ही आता जातो परत उपरलाकडे परत आता आम्ही जातो सगळीजण. फोटो विटो काढून झाले बघा. तर आता पूजन बिजन करतले आणि नंतर जेवण वाढतले. ती बघा आई पण हाक मारतात चला जाऊया. हे बघा आता वडे थापतात आई आणि आता थोडं असेल लगेच पूजन करतात. थोडं हे बघा हे विरविरली.
आदिपती महापुरुष देवता महागणपती देवता पूजन करी ये देवाचा नारायणाय नमः माधवा आणखी एकदा सगळा नारायणाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमो विष्णवे नमः नमोदेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणे नमः उठ आता उठ जरा उठ उभं राहू पुढे का आणि त्या बाप्पा टाक चल असं ओके सोड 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 चला कबूल मिनिट पण बघ तू पाय पडत नको नको इथेच जातो अडकलो ना पुढे भरो देवता महागणपती देवता पूजन करी नाही बाबा नमस्ते केल्या नाही त्यांनी आता नाही गोमता वगैरे असं तू काय करत नाही पैसे करत नाही हे बघा ईशा हे वडेत ते बघा हे बघा वडेत जागला आई तापता आणि ईशा गोळे करून देता कढईत तेल उकळता पूजन विजन करून झाला आणि आता थोड्या उशिरान जेवण बिवण वाढतले यंभरमया देव स्थापितस्ते निमिषवाक्ती फलप्रदानिनो कलाश्च मनोरथाः माझ्या स्थलपुरुष महापुरुष ब्राह्मण हा देवता सत्यविजय साबाजी सावंत कुटुंब आज देखील जी काय आपली राहिलेली कामगिरी अधिक चालू वर्षाची अशी धरून आजच्या दिनाकडे आज उपळ महापुरुषाच्या नावे आज उपळ महापुरुष देवतेच्या स्थळामध्ये सण व्हावं इच्छा विचार सहाय्य गतीत राहून क्लेशपीडा काही ग्रहपीडा काही विघ्न येणारी निवारण करावी आणि महानैवेद्य करून ब्राह्मण भोजन सांगता आज उपळ महापुरुष देवतेच्या नावे आज केलेला आहे मान्य करावी पुढे आपलं सुख समाधान घ्यावं आणि पुढे रखवालीकडे सामील होऊन पुढील वर्षाकडे सेवा आपली घेऊन घ्या ठेवा ठेवा इथे माझं ओळख करते तू नाही जेवक बसलाय बघा इंका पत्रावळी दिल्याने ह्या आणि मी मानकरी आहे त्याच्यामुळे माका त्याच्यात दिल्याने ह्या देवाचं मान मानकरी आहे त्याच्यामुळे माका काम चालू करा फक्त पाणी
चला का होय दादा ते ना नव्हतं ना त्यांका सांगितलं जाऊन एकदमच बशी आता काका तू काका आणि पाच जण थांबलो थांबलेलो सामान घ्यायचा होता टेम्पो आता म्हटलं तू ह्याच्यात होता फोटो टाकूच म्हणून सांगता नाही तर खाल्या नसता करते काका बशी एकदम बशी आता प्रमोद काका ते पाचव जाणं एकदम बशी मग नाही तर करटेत खाल्या नसताय का घराकडे द्यावा करटे चल मी करटेत खालत मी करटी मागून घेतले आता उठ चल अजून जेवतात किती उशीर झालो उठ चल ग तुला काय होया काय आता तोडले किती काढ आठवण गाडी कशी काढू जरा वाईट ठेवली फुटाचं खाली ठेव खाली अरे जमीन ठेवतो खाली ठेव काकांका देऊचो आता येणे ठेव खाली आता काय झालं आणि तकडे पण तर तुमका व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बाय बाय